नमस्कार, 9:30 च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिक सुधारणा सर्वसमावेशक आणि नागरिकांचं जीवनमान उंचावणाऱ्या असाव्यात, पंतप्रधान. बँकिंग क्षेत्रातले मोठे फेरबदल ही काळाची गरज असून सरकार या दिशेनं काम करत आहे, रघुराम राजन. शेतीतली गुंतवणूक वाढवून शाश्वत शेतीच्या दिशेनं जाण्यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य घेणार मुख्यमंत्री. निवृत्त सैनिकांसाठीच्या वन रँक वन पेन्शन योजनेची अधिकृत घोषणा दिवाळीपूर्वीच होणार, पर्रिकर यांचं आश्वासन. कुख्यात गुंड छोटा राजनला भारतात आणलं, सीबीआयच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू. कल्याण डोंबिवली महापालिकेत सेना भाजपा युती निश्चित, पदांच्या वाटपाचं सूत्र आज रात्री ठरणार. 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ लेखक समीक्षक श्रीपाल सबनीस यांची निवड. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत भारताची दक्षिण आफ्रिकेवर 142 धावांची आघाडी, दिवसअखेर भारताच्या 2 बाद 125 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. आर्थिक सुधारणा सर्वसमावेशक आणि देशातल्या नागरिकांचं विशेषतः गरिबांचं जीवनमान उंचावणाऱ्या हव्यात, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दिल्ली आर्थिक परिषदेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. केवळ वृत्तपत्रामध्ये मथळे देण्याच्या दृष्टीनं या सुधारणा नकोत, असंही ते म्हणाले. केंद्रात भाजपा प्रणित सरकार सत्तेवर आल्यानंतर ढोबळ राष्ट्रीय उत्पादन, वित्तीय तूट आणि महसूल या जवळपास सर्वच आघाड्यांवर देशाची अर्थव्यवस्था उत्तम कामगिरी करत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. अर्थव्यवस्थेची वाटचाल विकासाच्या वाटेवरून पुन्हा सुरू होण्यासाठी आपल्या सरकारनं सुधारणा हाती घेतल्याचं ते म्हणाले. ढोबळ राष्ट्रीय उत्पादनामध्ये वाढ होत असून चलन फुगवटा आटोक्यात असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. जनधन योजनेअंतर्गत सुमारे 26,000 कोटी रुपये जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. काळा पैसा देशात परत आणण्याच्या प्रयत्नांमध्ये 10,500 कोटी रुपयांचं काळधन उघड झाल्याचंही त्यांनी सांगितलं. विकास हाच दारिद्र्य निर्मूलनासाठीचा उपाय असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी सांगितलं. बँकिंग क्षेत्रामध्ये मोठे फेरबदल करणं ही काळाची गरज असून सरकार या दिशेनं काम करत आहे, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी या परिषदेत स्पष्ट केलं. केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा, मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनघडिया या परिषदेला उपस्थित होते. शेती व्यवसाय शाश्वत ठरण्यासाठी शेतीतली गुंतवणूक वाढवण्याची आवश्यकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य राज्य शासन घेईल, असं बारामती इथं कृषी तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकांवर आधारित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना त्यांनी आज सांगितलं. कृषी क्षेत्राचा सकल राज्य उत्पादनातला वाटा दिवसेंदिवस घटत चाललाय, तसंच शेतीतली गुंतवणूकही कमी होत चालली आहे. गुंतवणूक वाढल्याशिवाय शेती किफायतशीर आणि शाश्वत होणार नाही, असं ते म्हणाले. बेभरवशाच्या हवामानामुळे शेतीवर येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करण्याच्या दृष्टीनं हवामानाचे अचूक अंदाज देण्यासाठी राज्यातल्या प्रत्येक मंडळ स्तरावरती स्वयंचलित हवामान केंद्र उभारली जातील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. डाळ आणि खाद्यतेल उत्पादनातही स्वयंपूर्ण होऊन साचेबंद शेतीच्या बाहेर विचार करण्याची आवश्यकता माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी यावेळी व्यक्त केली. शेतीसमोरील विविध आव्हानांवर कशी मात करता येईल यावर कृषी विज्ञान संस्थेनं संशोधन करावं, असं राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. निवृत्त सैनिकांसाठीच्या वन रँक वन पेन्शन अर्थात एक पद आणि एक निवृत्ती वेतन या योजनेची अधिकृत घोषणा दिवाळीपूर्वीच केली जाईल, असं केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी आज स्पष्ट केलं. वन रँक वन पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं 5 सप्टेंबर रोजीच घेतला होता, मात्र बिहार निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे त्यासंबंधीची अधिकृत घोषणा होऊ शकली नव्हती. वन रँक वन पेन्शनच्या मागणीसाठी काही निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी आपलं निषेध आंदोलन सुरूच ठेवलं होतं, तसंच येत्या 9 नोव्हेंबरपासून आपापली शौर्य पदकं परत करून आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशाराही दिला होता. या पार्श्वभूमीवरती पर्रिकर यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांना ही माहिती दिली. कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातल्या बालीमधून सीबीआयच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालच्या संयुक्त पथकानं आज पहाटे भारतात परत आणलं.
सीबीआय मुख्यालयात अधिकाऱ्यांच्या एका पथकानं त्याची चौकशीही सुरू केली आहे. छोटा राजन सीबीआय आणि इंटरपोलच्या ताब्यात असून कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सीबीआयच्या प्रवक्त्यानं दिली आहे. छोटा राजनला दिल्लीतच ठेवण्यात येणार आहे आणि विविध एजन्सीजची पथकं त्याची चौकशी करतील असं समजतं. हत्या आणि खंडणीसह 70 गुन्ह्यांप्रकरणी तो दिल्ली आणि मुंबई पोलिसांना हवा आहे. दरम्यान छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे सोपवण्यात येत असल्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केली आहे. सीबीआयचे अधिकारी मुंबईमध्ये दाखल झाले आहेत आणि पोलीस आयुक्त अहमद जावेद यांची ते भेट घेतील. राजनशी संबंधित प्रकरणांच्या कागदपत्रांबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशीही सीबीआय अधिकारी चर्चा करतील अशी माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान छोटा राजनची प्रकृती ठीक असून त्याला कोणत्याही वैद्यकीय उपचारांची गरज नाही असं त्याला तपासणाऱ्या वैद्यकीय पथकानं स्पष्ट केलंय. छोटा राजनला मूत्रपिंडाचा आजार असून त्याला डायलिसिसची आवश्यकता असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवरती सीबीआयनं त्याच्या प्रकृतीसंदर्भात ही माहिती दिली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला सत्ता स्थापनेचा तिढा सुटण्याचे चिन्ह दिसत आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि शिवसेना नेते सुभाष देसाई यांच्यात आज झालेल्या बैठकीमध्ये सेना भाजपा युती निश्चित झाल्याचं समजतं. आज रात्री युतीच्या पदांच्या वाटपाचा फॉर्म्युला निश्चित होईल असं भाजपाचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी यांनी दूरदर्शनला सांगितलं. शिवसेनेच्या सूत्रांनीही या घडामोडींना दुजोरा दिला. महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राज्याचे उद्योगमंत्री नामदार सुभाष देसाई यांची आज चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना यांनी युती म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. या युतीचा बाकीचा तपशील ठरवण्यासाठी भाजपातर्फे राज्याचे अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि शिवसेनेतर्फे राज्याचे सार्वजनिक उपक्रम मंत्री आमदार एकनाथजी शिंदे या दोघांना चर्चेचे सर्वाधिकार दिलेले आहेत. या दोघांची आज रात्री चर्चा होईल आणि या चर्चेमध्ये जो तपशील ठरेल त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं सर्वोच्च नेतृत्व निर्णय घेईल. परंतु कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये दोन्ही पक्ष एकत्रपणे काम करतील असं आज रावसाहेब पाटील दानवे आणि सुभाष देसाई यांनी जाहीर केलंय. पिंपरी चिंचवड इथं होणाऱ्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक डॉ श्रीपाल सबनीस यांची आज निवड झाली. अध्यक्षपदासाठी आज झालेल्या मतमोजणीमध्ये सबनीस यांनी 112 मतांनी विजय मिळवला. सबनीस यांना 485 तर विठ्ठल वाघ यांना 373 तर अरुण जाखडे यांना 230 मतं मिळाली. ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ, लेखक शरणकुमार लिंबाळे, लेखक प्रकाशक अरुण जाखडे आणि श्रीनिवास वारुंजीकर असे 5 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. मुस्लिम, ख्रिश्चन, दलित साहित्याची निर्मिती याच्या केंद्रस्थानी उभा राहून प्रत्येकाचं सामर्थ्य संवादित बेरजेमध्ये मांडण्याची आपली भूमिका असल्याचं सबनीस यांनी स्पष्ट केलं. राज्यामध्ये दुष्काळ असल्यामुळे संमेलनावरचा खर्च कमी होणं गरजेचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. साहित्य संमेलनाचं काळानुरूप बदलतं स्वरूप आणि संमेलनाचा सामाजिक तसंच राजकीय क्षेत्रावर पडणारा प्रभाव आणि यासंदर्भातले वादाचे मुद्दे यासंदर्भात चर्चा करण्यासाठी साहित्यिक प्रवीण दवणे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार. 9:30 बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची निवड तर आज झालेली आहे, आपण त्यांचं अभिनंदन तर अर्थातच करू. पण ही जी निवड प्रक्रिया आहे याच्याबद्दल एक थोडंसं भाष्य करून मला असं वाटतं आपण आजच्या चर्चेला आज सुरुवात करूया. आरंभ मी करतो. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि या प्रक्रियेविषयी वर्षानुवर्ष इतकं बोललं गेलंय की मला असं वाटतं की एखादं उसाचं चिपाड 50व्या जर समजा पिळलं तर त्यातून तसं काही निघत नाही. कुठेतरी एक सकारात्मक सुरुवात व्हायची गरज आहे, कारण त्यापुरता त्या क्षणापुरता जी चर्चा होते आणि 3-4 महिने गेले की बरोबर त्या प्रकारेच पुन्हा ते सुरू होतं. मला सारखं वाटतं की या सगळ्या गोष्टींतून खरोखर जे ज्येष्ठ साहित्यिक की ज्यांनी काही योगदान दिले आणि लोकांच्या मनात वाटतंय, होतंय काय माहितीये का, की फक्त टेबलावर आणि कागदावर जी नावं येतात तेच फक्त साहित्यिक आणि त्याच्या पलीकडे जनमानसामध्ये जे रुजलेले आहेत की जे काही वेळेला संकोचानी किंवा काही वेळेला अर्ज कसा करायचा, सही कशी करायची, अशा तऱ्हेने जे थोडे मागे राहतात अशी जी माणसं आहेत ती या प्रक्रियेमध्ये
होत नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत त्यांना कदाचित काही वाटत नसेल, कारण कोण मोठी माणसं आहेत, पराभूत झाल्याचे सुद्धा उदाहरण आहे बाबू बोरकरांसारखी, पण मला असं वाटतं की साहित्य रसिकाला वाईट वाटतं हे त्यातलं दुःख आहे. खरं अर्थात अध्यक्षपदाची प्रक्रिया हाच असा एक वादाचा मुद्दा आहे. संमेलन स्थळ काय असावं, तिथल्या भोजनावळी कशा असाव्यात काय नसाव्यात, परिसंवादाचं तेच तेच रटाळ स्वरूप, हे म्हणजे आता साहित्य संमेलन आणि वाद हे एक जणू काही समीकरण झालेलं आहे, ते नेमकं कशामुळे? ते वादाचं स्वरूप थोडा प्रगल्भ जर असेल ना तर तो एक आनंद असतो. म्हणजे काही काही वेळेला वाद असे होतात की ज्या वादांतून, म्हणजे जसे खांडेकर फडके वाद होता किंवा नंतरच्या काळात दुर्गाबाई आणि पुलंचा वाद होता, की तो वाद म्हणजे जसं दोन मिठाईवाल्यांचं भांडण असतं की त्या भांडणामध्ये शेजारच्यांना सुद्धा आपोआप मिठाई मिळत जाते. आज मला असं वाटतं की त्या वादाचं म्हणजे साहित्यिकांचा तो वाद आहे, कुठल्या तरी एखाद्या गल्ली बोळातल्या अगदी सामान्य अशा अगदी विचार न करू शकणाऱ्या अशा कुठल्या तरी घटकांचा नाही आहे, समाजाला विचार देणाऱ्या व्यक्तींचा तो वाद आहे. म्हणजे वाद हा शब्द सुद्धा भांडण वेगळं आणि वाद वेगळं, आज मला असं वाटतं की भांडणं दिसत आहेत, वाद दिसत नाही कुठेतरी. मला एक असं वाटतं की आत्ता जो उल्लेख आपण केला जेवणावळी आहेत अमुक आहेत, तो म्हणजे एखाद्या श्रीमंताच्या लग्नामध्ये ज्याप्रमाणे रोषणाईची चर्चा होते किंवा पूर्वी वर्माई रुसली तिचा मानपान तिला किती दिलं, हे मला इतकं हास्यास्पद वाटतं की साहित्यिक आणि साहित्य संमेलन यांच्या वैचारिक व्यासपीठावर अशा तऱ्हेचे वाद होणं, हीच गोष्ट कुठेतरी असं वाटतं की आपण मनातल्या मनात विचाराने कुठेतरी थांबलोय की काय, कुंठित झालोय की काय असं मला वाटतं. पण ही स्थिती नेमकी आली कशामुळे? म्हणजे हे साचलेपण समाजामध्ये आहे म्हणून त्याचं प्रतिबिंब आपल्याला या संमेलनात पडतंय का काय? याचं कारण असं की कालांतराने या सगळ्या प्रक्रियेला एक वलय मिळायला लागलं. आजचा लोकप्रिय शब्द म्हणजे ग्लॅमर, म्हणजे असं काहीतरी झालं की आपण एक लोकप्रिय होऊ, आणखीन लोकांना माहिती होऊ, असं काहीतरी माध्यमं ज्या पद्धतीने वाढली आणि त्या माध्यमांतून त्या त्या व्यक्तींचा प्रसार विचारांपेक्षा चेहऱ्याचा आणि दिसण्याचा हा जो व्हायला लागला, त्याची एक चटक, त्याचा एक मोह कुठेतरी या नंतरच्या पिढीला लागत गेला आणि त्यामुळे व्यासंगात रमलेली तपश्चर्यात रमलेली जी पिढी आहे ती न दिसता आपल्याला वाटतं की झटकन होतं, एक तंत्र जमलं की आपण त्या ठिकाणी होऊन जाऊ, असा एक जो संकेत पुढे जायला लागला तो मला फार दुःखदायक वाटतो. आणि एक क्षण असा आला होता की एक वळण असं आलं होतं की ज्या वळणावर मालतीबाई बेडेकर किंवा मला आठवते गंगाधर गाडगीळ यांनी जी भूमिका ज्यावेळेला घेतली होती ती कदाचित त्याला पटली नसेल, पर्यायी संमेलन तेव्हा घडवलं घेतलं होतं, पण त्या दोघांनाही काही मतं होती, हट्ट होता, आणि तो वैचारिक होता, केवळ मानाचा नव्हता विचारांचा होता, आज ते हरवलंय. अध्यक्षीय भाषण हा सुद्धा आता खरं म्हणजे एक प्रकारची नीरस अध्यक्षीय भाषणांची सवय झालेली आहे, ते खरं म्हणजे एक काहीतरी महत्वाची गोष्ट असायला हवी होती पण ती तशी आता का उरली नसावी? याचं कारण माहितीये का की सुरुवातीचं एक म्हणजे प्रासंगिक ठीक आहे की अमुक ठिकाणी संमेलन होत आहे त्या ठिकाणचा एक तुम्ही एखाद्या परिच्छेद उल्लेख केला की दैवत आहे ग्रामदैवत हे मान्य करतो आपण, आम्ही जातो अनेक ठिकाणी सूत्र घ्यावं लागतं, पण तीन तीन चार चार पाने ती परंपरा कशी अमुक कडर, तुम्हाला त्या परंपरेच्या अभ्यासासाठी वेगळी व्यासपीठं आहेत, वेगळी चर्चा होते, तुम्हाला या ठिकाणी जे बोलावले तुम्ही 3-3.5 मिनिटांमध्ये प्रस्तावना संपून ताबडतोब तुम्ही विचारायला भिडलं पाहिजे, तुम्ही विचार काय देत आहे ते महत्वाचं आहे. आणि मग ते मानपान हार तुरे शेकडो शाली म्हणजे उद्घाटनाचं सत्र, मला माहिती नाही की या बोलण्याने ते बदललं तर फार आनंद आहे, परंतु 150-150 माणसं व्यासपीठावर, कोणी येत आहे जात आहे आणि आज लाईव्ह ब्रॉडकास्ट सगळीकडे प्रसार त्याचा होतोय, सगळे तरुण लोक त्या ठिकाणी बघतायत आणि चित्र काय दिसतंय, फक्त गुच्छांचे ढीग शालीचे ढीग. अरे सन्मान तुम्हाला करायचा आहे ना, आम्ही सगळ्या बारी बारी ठिकाणी सांगतो की ग्रंथ प्रसार झाला पाहिजे, पुस्तकं दिली पाहिजेत, पण मला अगदी अपवादात्मक दिसलं असेल क्वचित, एक तुम्ही जो अध्यक्ष झालाय त्याला एक सन्मानाचं प्रतीक म्हणून दिली एक शाल ठीक आहे, बाकीच्यांना ग्रंथ द्या, काहीतरी चांगले ग्रंथ द्या, वैचारिक द्या, कदाचित त्या अध्यक्षांचे ग्रंथ द्या, पण तुम्ही जे संकेत पाडाल ते दिलं जाईल, ते धार्ष्ट्य आमच्यात काय येत नाहीये, पठडीतून आणि पोथीनिष्ठतेतून ही उद्घाटनं आणि अशा प्रकारचे जे एक वैचारिक गबाळेपण आहे तो दूर झाला पाहिजे असं मला आतून वाटतं. एक साहित्य रसिक म्हणून अगदी लहान वयापासूनच आपला कायम संमेलनाचे संबंध वैयक्तिकरित्या सुद्धा आलेला आहे, काय आठवणी सांगता येतील आणि त्या बदलत्या काळामध्ये संमेलनाचं स्वरूप कसं दिसतं आपल्याला? म्हणजे 15-16 वर्षी जेव्हा मी प्रथम संमेलनाला जे उत्सुक झालो, लेखक बघणं म्हणजे आजच्या आवडीचा शब्द मुलांचा म्हणजे क्रेज, की शांता शेळकेंना बघणं, कारण त्यांच्या कविता ज्या पद्धतीने शिकवल्या होत्या, पुलंना बघणं ही महत्वाकांक्षा होती, स्वप्न होतं, त्यामुळे
पुलक आहे, शांता वैके, ही सगळी नावं घेता येतील. यादी पाडगावकर, बापट, करंदीकर, ही सगळी माणसं बघण्याची उत्सुकता. आणि पुण्याला जेव्हा पुरुषोत्तम भास्कर भावे हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि माझ्या आयुष्यातलं ते पहिलं संमेलन मी पाहिलेलं, तेही वादग्रस्त झालं होतं, तेव्हाही मोर्चा निघाले होते, तेव्हाही या गोष्टी झाल्या होत्या. पण एक भूमिका होती पुरुषोत्तम भास्कर भावेंची, एक भूमिका, एखादं मत किंवा भूमिका पटो ना पटो, म्हणजे ते मत पटलं की आपण लगेच ते योग्य असं म्हणत नाही, मी नाही पटणार, पण काही मतं होती त्याच्यामध्ये एक भान होतं, समाज भान होतं. आज मला असं वाटतं की ते समाज भान जे आहे ते गेल्यामुळे कुठेतरी केवळ कुणीतरी येतं काहीतरी मतं मांडतं. आणि राजकारण्यांच्या बद्दलचा मला दुस्वास कुठला नाही, कारण ते सुद्धा साहित्यप्रेमी असू शकतात. पण असं लक्षात येते की अखिल भारतीय राजकीय साहित्य संमेलन आणि मग त्याच्यामध्ये एक तोंडी लावण्यासारखे साहित्यिक, हे जे चित्र दिसतं, त्यामुळे मला वाटतं की जो नवा तरुण लेखकांना बघायला येतो, पुस्तकं बघायला येतो. अहो तुम्हाला सांगू का, एखादा नामवंत मोठा भारतीय कीर्तीचा नेता हा त्या संमेलनातून उठून गेला, ही 7-8 लोक असे निघून जाताना दिसतात, वाईट वाटतं. ठीक आहे, तो मनुष्य कामाचे निघून गेला, पण मग जर त्याचे जे अनुयायी आहेत ते रसिक असतील, ते का नाही अध्यक्षांचं भाषण ऐकत, ते दुसऱ्यांचं का नाही ऐकत, का सिनेमा नट हे कलावंत मला मान्य आहे, पण गर्दी जमवण्यासाठी एखाद्या पंचतारांकित नटाला तुम्हाला का बोलवावं लागतं? अखिल भारतीय सिने संमेलनाला एखादा साहित्यिक बोलवला जातो का? हे का नाही असं होत आहे? मला असं वाटतं की एखादी गर्दी कमी झालेली, 10,000 आले का 1,00,000 आले मला हे महत्वाचं वाटत नाही, अगदी 500 येऊ देत, पण असं येऊ देत की या सगळ्या माध्यमांतून वैचारिक स्तर भारतीय स्तरावर आणि जागतिक स्तरावर उंचावलाय संमेलनाने, असं चित्र जेव्हा दिसेल तेव्हा तो आनंद आहे असं मला वाटतं. समाजभानाचा आपण आताच उल्लेख केला होता, जर का पत्रकाराच्या नजरेतून या सगळ्या घडामोडींकडे पाहायचं म्हटलं तर ज्येष्ठ पत्रकार प्रतिमा जोशी यांनी आपलं एक मत मांडलंय, ऐकूया त्या काय म्हणताय. साहित्य संमेलनांची आपली परंपरा फार जुनी आहे. या गौरवशाली परंपरेमुळे महाराष्ट्रातल्या साहित्याला काही चालना मिळाली. अर्थात पूर्वी सुद्धा या पद्धतीने उठाव ज्याच्यामुळे मिळेल अशा प्रकारच्या कृती किंवा वक्तव्य किंवा भाषणं ही थोडी अपवादानेच आपल्याला असल्याचं दिसेल. हा काही सलग असा सतत चालणारा प्रवास आहे असं दिसत नाही असल्याच्या, विशेष करून भूमिकाही फार घेतल्या गेल्या आहेत असं दिसत नाही, अपवाद वकळले तर. आत्ता अलीकडच्या काळामध्ये एकतर लेखकही भूमिका सहसा घेत नाही, समाजाशी संवाद तुटलेला आहे कुठेतरी, आणि लोकही मोठ्या प्रमाणामध्ये वाचत नाहीत असं दिसतंय. अत्यंत संवेदनशीलतेने आणि प्रतिभेने लिहिलेले असे लेखक आपल्या आसपास आजही आहेत. दोन्ही बाजूनी हा संवाद कुठेतरी कुंठित झाला आहे आणि त्याचं अर्थातच वाचकांकडे जाण्याआधी पहिलं महत्वाचं जर बोट ज्यांच्याकडे जात असेल तर ते साहित्यिक किंवा लेखक जमातीकडेच जाणार. तर ह्या समाजामध्ये रोजच्या ज्या दैनंदिन जगण्यापासून ते पुढच्या येणाऱ्या काळाला तोंड देण्यासाठी जे जे आव्हानं आहेत त्या सगळ्यासाठी कुठेतरी माणूस एकतर आदर्श शोधतो, मार्ग शोधतो किंवा दिशा शोधत असतो की काय नेमकं आहे, किंवा स्वतःच्या मनातल्या दुःखाला उद्गार शोधत असतो. ह्या सगळ्या गोष्टी जर साहित्याकडनं अपेक्षित आहेत असं म्हटलं तर मग संमेलनं ही ह्या अंगाने जायला हवीत खरं तसं बघायला गेलं तर. म्हणजे मी याच्यात राजकीय भूमिका संमेलनाने घ्यावी असं कधीच म्हणणार नाही, परंतु समाजाच्या संदर्भामध्ये त्या त्या वेळेला जे काही ज्वलंत किंवा त्या त्या वेळेला जे संवेदनशील असं काही घटित असतात किंवा वातावरण असतं त्याच्याशी किमान निगडीत होणं आणि त्या पद्धतीने समोर जाणं, म्हणजे आता पाहिलं तर परिसंवाद जे असतात संमेलनातले ते इतके शुष्क आणि त्याला काय म्हणू की जे ऐकल्यानंतर समोरच्या माणसाला आपण त्याच्या झोळीत काय टाकतच नाही होत की काय असं वाटू शकतं आपल्याला या सगळ्याच्यातलं. कुठेही त्याच्यात नाविन्य नाही, उपक्रमशीलता नाही. संमेलनाच्या आयोजनामध्ये एक तोचतोचपणा आलाय आणि काहीतरी आमूलाग्र बदल घडवायला पाहिजे अशी अपेक्षा आपण आताच त्यांनी व्यक्त केली, आपण काय सांगाल? मला असं वाटतं की युवक केंद्रित संमेलनं झाली पाहिजेत. याचं कारण आपला जो वाचक आहे तो पुढल्या पिढीकडे आपण न्यायला पाहिजे. केवळ मी एक 80 वर्षाचा 90 वर्षाचा आहे म्हणून त्याच पिढीचं मी बोलत राहणं आणि दळण दळत राहणं याच्यापेक्षा तुम्ही जर प्रतिभावंत आहात, तुम्ही जर परकाय आणि परमनामध्ये प्रवेश करू शकता तर मला असं वाटतं की त्या परमनात शिरून आज 20 ते 25 वयोगटाची सुखदुःख काय आहेत,
त्यांना सामाजिक दृष्ट्या कुठल्या दृष्टीनेही समस्यांना तोंड द्यावं लागतं. हजारो प्रश्न तरुणांचे आहेत आणि ते साहित्यातून मांडले जात आहेत का? आजचे जे संमेलनाचे अध्यक्ष ते नियोजित अध्यक्ष असोत किंवा येणारे असोत, मला सारखं असं वाटतं की त्यांची नाळ जी आहे ती या पिढीशी जुळली पाहिजे. नाही तर असं होईल की मातृभाषा ज्याप्रमाणे निष्ठून जाते आणि आपण कासावीसपणे तो धरण्याचा प्रयत्न करतायत, त्याप्रमाणे साहित्य संमेलने निष्ठून जातील आणि फक्त ती ही वरवरच्या उपचारापुरता उरतील आणि आजारी माणसांनी अत्तर लावावं तसे उत्सव उरतील. आतमध्ये आत्म्याचा थरार येणार नाही. माझी हीच विनंती सगळ्या साहित्य सेवकांना, सगळ्या पत्रकार लेखकांना या वैसे व्यासपीठावरून आहे की तरुण पिढीची कुठे ना कुठेतरी वैचारिक साहित्यिक जोपासना करण्यासाठी मातृभाषा त्याचा आग्रह हा या संमेलनामध्ये होऊ द्या आणि जातानाही मंडळी स्वतःच्या पैशातून, आपल्या स्वतःच्या खाऊच्या खर्चातून एखादं पुस्तक घेऊन जातील, साहित्य बघून जातील, लिहायला लागतील, वाचायला लागतील, असं काहीतरी घडू द्या ही मी प्रार्थना सरस्वतीला करतो. आपण हा जो एक आशावाद व्यक्त केलाय काही अंशी तरी तो सत्यामध्ये उतरेल आणि पिंपरी चिंचवडमध्ये काही अंशी एक वेगळं चित्र दिसेल अशी आशा बाळगूयात. आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या यंदाच्या रौप्य महोत्सवानिमित्त 16वं कोकण मराठी साहित्य संमेलन पहिल्यांदाच मुंबईत होणार आहे. राजकीय नेता म्हणून या संमेलनाचं स्वागताध्यक्षपद आपण स्वीकारलं नसून कोकणातील साहित्याला आणि वाङ्मयाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पद स्वीकारलं असल्याचं मत आमदार अॅडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केलंय. या संमेलनात आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी मुंबईत आज एक पत्रकार परिषद झाली त्यावेळी ते बोलत होते. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार अॅडव्होकेट आशिष शेलार यांची एकमतानं निवड करण्यात आली. येत्या 20, 21 आणि 22 नोव्हेंबरला होणाऱ्या या संमेलनामध्ये बालसाहित्य, ग्रंथदिंडी, साहित्य यात्रा, साहित्य संदर्भातल्या मुलाखती, समाजातल्या विविध मुद्द्यांवर संवाद तर तरुण पिढीला साहित्याची माहिती देण्यासाठी युवा शक्ती आविष्कार अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातल्या 3 नगरपंचायतींसाठी आज शांततेत 80% मतदान झालं. गडचिरोलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी ही माहिती दिली. कुरखेडा, कोरची आणि धानोरा या 3 नगरपंचायतींसाठी 228 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रांमध्ये बंद झालं. नक्षलग्रस्त भाग असल्यानं तसंच नक्षलवाद्यांनी या निवडणुकीवर घातलेल्या बहिष्काराच्या पार्श्वभूमीवरती मतदान केंद्रांवरती सशस्त्र जवानही तैनात करण्यात आले होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यंदाच्या गळीत हंगामामध्ये एकरकमी 2625 रुपये इतका एफआरपी द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जयसिंगपूर इथं आयोजित केलेल्या 14व्या राज्यस्तरीय ऊस परिषदेत खासदार राजू शेट्टी यांनी आज ही मागणी केली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 6 डिसेंबरपासून साखर कारखाने सुरू होऊ देणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. एफआरपीची रक्कम न देणाऱ्या कारखान्यांवरती गुन्हे दाखल करावेत, उसावरील खरेदी कर माफ करावा, वायदे बाजारामध्ये साखरेची खरेदी विक्री करणाऱ्यांची चौकशी करावी असे ठरावही आजच्या परिषदेत करण्यात आले. क्रिकेट. मोहाली इथं सुरू असलेल्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये आज दुसऱ्या दिवसअखेर भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुसऱ्या डावामध्ये 2 बाद 125 धावा केल्या आहेत. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवात काहीशी डळमळीत झाली होती. सलामीला आलेला शिखर धवन भोपळाही न फोडता तंबूत परतला. त्यानंतर मात्र मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांनी भारताचा डाव सावरला. मुरली विजय 47 धावा करून बाद झाला. भारतानं दक्षिण आफ्रिकेवर एकंदर 142 धावांची आघाडी घेतली आहे. पुजारा 63 आणि विराट कोहली 11 धावा करून खेळपट्टीवर आहेत. त्यापूर्वी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 184 धावांवर आटोपला. एबी डिव्हिलियर्सच्या 63, हाशिम अमलाच्या 43 आणि सलामीवीर डी एल्गारच्या 37 धावांचा अपवाद वगळता दक्षिण आफ्रिकेचे इतर फलंदाज खेळपट्टीवर तग धरू शकले नाहीत. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला 184 धावांपर्यंतच मजल मारता आली. भारताच्या आर अश्विननं सर्वाधिक 5, जडेजानं 3 तर अमित मिश्रानं 2 गडी बाद केलं. भारतानं पहिल्या डावामध्ये 201 धावा केल्या आहेत. आणि आता हवामान. येत्या 36 तासांमध्ये दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याच काळामध्ये उर्वरित राज्यातलं हवामान मात्र कोरडं राहील असा अंदाज आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36 आणि किमान 23 अंश सेल्सिअस.
नागपूर 33-21, पुणे 33-19, औरंगाबाद 33-20, नाशिक 32-16, कोल्हापूर 33-22, रत्नागिरी 33-24, सोलापूर 35-24 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 20 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. आर्थिक सुधारणा आणि सर्वसमावेशक नागरिकांचं जीवनमान उंचावणारे असाव्यात पंतप्रधान. बँकिंग क्षेत्रातले मोठे फेरबदल ही काळाची गरज असून सरकार या दिशेनं काम करत आहे रघुराम राजन. शेतीतली गुंतवणूक वाढवून शाश्वत शेतीच्या दिशेनं जाण्यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य घेणार मुख्यमंत्री. निवृत्त सैनिकांसाठीच्या वन रँक वन पेन्शन योजनेची अधिकृत घोषणा दिवाळीपूर्वीच होणार पर्रिकर यांचं आश्वासन. कुख्यात गुंड छोटा राजनला भारतात आणलं सीबीआय अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू. कल्याण डोंबिवली महापालिकेत सेना भाजपा युती निश्चित पदांच्या वाटपाचं सूत्र आज रात्री ठरणार. 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ लेखक समीक्षक श्रीपाल सबनीस यांची निवड. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत भारताची दक्षिण आफ्रिकेवरती 142 धावांची आघाडी दिवसअखेर भारताच्या 2-125 धावा. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.